वेलकम ऑल ऑफ यू ऑन माय यूट्यूब चॅनल. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय 2.5 अ हिरोईन ऑफ द सी. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं या पाठाची समरी. आज आपण सुरू करत आहोत इंग्लिश वर्कशॉप. चला तर मग सुरू करूया आजचा सेशन इंग्लिश वर्कशॉप. हा व्हिडिओ पूर्ण पहा, संपूर्ण पहा, शेअर करा. इंग्लिश वर्कशॉप. क्वेश्चन नंबर 1. फाइंड फ्रॉम द स्टोरी द अँटोनिम्स ऑफ. खालील अँटोनिम्स दिलेले आहेत, म्हणजेच विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत, ते धड्यामधून शोधून काढा. कावर्ड, कावर्ड म्हणजे भित्रा, त्याच्या विरुद्ध येत आहे ब्रेव. केअरलेसली, निष्काळजीपणे. केअरफुली. सेल्फिश म्हणजे स्वार्थी, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो आहे अनसेल्फिश किंवा सेल्फलेस. हॅपी, आनंदी, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो आहे अनहॅपी किंवा सॅडली. रेअर, रेअर म्हणजे दुर्मिळ, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो आहे फेमस म्हणजे प्रसिद्ध. डिसॲग्रीड, अमान्य असणे, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो आहे ॲग्री. एनिमीज, शत्रू, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो आहे फ्रेंड्स. फॉरगॉट, विसरणे. रिमेंबर्ड. क्वेश्चन नंबर 2. Pick out words from the story. Make a list of 8 words related to sea travel. खाली काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द तुम्हाला धड्यातून शोधायचे आहेत. जे 8 शब्द तुम्ही शोधणार आहात ते समुद्र प्रवासाशी संबंधित असावे. फॉर एक्झाम्पल लाईट हाऊस. त्याच्यानंतर सापडलेले शब्द पहा. कोस्ट, कोस्ट म्हणजे किनारा. सेलर्स, सेलर्स म्हणजे खलाशी. शिप, जहाज. वेव्ज, लाटा. ओर्स, नावेचे वल्हे. रॉक्स, खडक. स्टॉर्म, वादळ. शिपरेक म्हणजे फुटलेलं जहाज. क्वेश्चन नंबर 3. राईट एनी 2 डायलॉग्स फ्रॉम द स्टोरी विच प्रूव्ह द फॉलोइंग. खाली तुम्हाला धड्यामधील काही संभाषणं लिहायचे आहेत जे खालील वाक्य सिद्ध करतील. पहा, त्यातला नंबर 1 सर्कल जो आहे, डायग्राम जो आहे तो ग्रेस डार्लिंग वॉज सेल्फलेस आणि ब्रेव. हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला काही वाक्य धड्यामधले तिचे डायलॉग शोधायचे आहेत. ग्रेस डार्लिंग ही निस्वार्थी होती आणि शूर होती, हे खालील वाक्यावरून दिसून येतं. ती म्हणते वी मस्ट रेस्क्यू देम बिफोर दे आर ड्रॉन. आपण त्यांना बुडण्याच्या अगोदर त्यांना तिथून सोडवलं पाहिजे किंवा वाचवलं पाहिजे. वी मस्ट डू समथिंग, आपण नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. विल यू स्लीप अगेन फादर इफ दे डाय. तुम्ही जर ते मरत असतील तर, जर ते बुडत असतील तर तुम्हाला परत एकदा झोपायला आवडेल का, असं ती वडिलांना विचारते. नंबर 2 डायग्राम. विल्यम डार्लिंग वॉज अनविलिंग टू टेक अ रिस्क. परंतु तिचे जे वडील होते तेही हा धोका स्वीकारायला तयार नव्हते, ते खालील वाक्यावरून दिसून येतं. वी कॅन डू नथिंग, आपण काहीही करू शकत नाही. परत ते म्हणतात हाऊ कॅन आय रो अ बोट माय सेल्फ थ्रू दीज वेव्ज. मी या लाटेमधून एकटाच बोट कशी वल्हवत जाऊ. नेक्स्ट डायग्राम. मिसेस डार्लिंग डिस्करेज देम फ्रॉम ट्राईंग टू रेस्क्यू. तिची जी आई होती तिनंसुद्धा त्यांना असं करू नका असं त्यांना सांगितलं, डिस्करेज केलं. ते खालील डायलॉगवरून दिसून येतं. ते म्हणते बघा, हाऊ विल इट हेल्प दोज पुअर पीपल इफ यू आर ड्रॉन. जर तुम्हीच जर बुडून किंवा वाहून गेलात तर तुम्ही त्या गरीब लोकांची मदत कशी कराल. नंतर ती पुढं म्हणते यू कॅनॉट रो इन धिस स्टॉर्म. तुम्ही या वादळामध्ये बोट चालवूही शकत नाहीत. नंतर ती ग्रेसला म्हणते तिची आई, अ गर्ल लाईक यू ग्रेस कॅनॉट डू अ मॅन जॉब. तुझ्यासारखी मुलगी माणसाचा, पुरुषाचा काम करू शकत नाही, असं ती ग्रेसला उद्देशून बोलते. क्वेश्चन नंबर 4. आन्सर इन शॉर्ट इन युअर ओन वर्ड्स. खालील प्रश्नांची उत्तरे थोडक्यात तुमच्या शब्दात द्या. ए. शी स्टेड बॅक होम विथ हर पॅरेंट्स. हू. ती घरी थांबली तिच्या आईवडिलांसमवेत. कोण. हू इज शी. ग्रेस. बी. अ शिप वॉज रेक्ड दॅट नाईट. वाय. त्या रात्री ते जहाज फुटलं का. अ टेरिबल स्टॉर्म वॉज ब्लोईंग. वादळामुळं ते जहाज फुटलं. सी. 9 मेन अँड वुमन डिड नॉट ड्रॉन. वाय नॉट. 9 पुरुष आणि महिला वाहून गेल्या नाहीत का. दे आर क्लिंगिंग टू द रॉक. ते खडकाला चिटकून बसले होते. डी. ग्रेस सेड शी वूड हेल्प हर फादर टू रेस्क्यू. हाऊ. ग्रेसनं सांगितलं वडिलांना की मी तुम्हाला याच्यामध्ये मदत करेल. कशी. शी टोल्ड हर फादर शी वॉज स्मॉल बट स्ट्रॉंग अँड दे बोथ
had often rowed together. तिनं वडिलांना सांगितलं जरी ती लहान असली तरी ताकदवान आहे आणि त्या दोघांनी कित्येक वेळेस बोट एकत्र चालवलेले आहे. ई युझिंग ऑल देअर स्ट्रेंथ टू रो दे केम देअर फेअर. त्यांनी पूर्ण त्यांची ताकद वापरून ते बोट वल्हवत त्या ठिकाणी पोचले. कुठे? नियर द रॉक्स फेअर मेन अँड वुमेन क्लिंगिंग. त्या खडकापाशी आले जिथं 9 पुरुष आणि महिला त्या खडकाला चिटकून बसलेले होते. नंबर 5. हाऊ कॅन यू ॲज अ यंग स्टुडंट हेल्प पीपल इन अ टेरिबल रोड ॲक्सिडेंट? राईट 5 टाईप्स ऑफ ॲक्शन यू कॅन टेक. तुम्ही एक विद्यार्थी म्हणून रस्त्यावर एखादा अपघात झालेला असेल तर त्या लोकांना कशा प्रकारे मदत करताल याबद्दलच्या 5 कृती लिहा. याच्याबद्दल लिहायचं झालं तर अशा प्रकारे आपल्याला लिहिता येईल. नंबर 1, चेक फॉर डेंजर. जो धोका आहे तो ओळखा त्या अपघाताबद्दलचा. मेक शुअर दॅट द सीन इज सेफ फॉर यू. तो जो अपघात झालेला आहे तो तुमच्यासाठी सुरक्षित आहे का? फर्स्ट स्टेप असेल ही. सेकंड, आस्क द विक्टिम अबाउट असिस्टंट इफ ही ऑर शी इज कॉन्शियस. जो अपघातग्रस्त व्यक्ती किंवा जी काही महिला असेल त्यांना विचारा की तुम्हाला काही मदत हवी आहे का. जर ते शुद्धीवर असतील तरच ते विचारा. नंबर 3, अवॉइड मूविंग द विक्टिम. जो अपघातग्रस्त व्यक्ती जो आहे त्यांना हलवण्याचा प्रयत्न करू नका कारण सम इंजुरीज आर नॉट विजिबल. काही ज्या इजा असतात त्या दिसत नसतात. नंबर 4, कम्फर्ट द विक्टिम. जो अपघातग्रस्त व्यक्ती आहे त्याला आधार देण्याचा प्रयत्न करा. गिव्ह हिम एनकरेजिंग वर्ड्स. त्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. नंबर 5, कॉल ॲम्ब्युलन्स ऑर डायल 108 ऑर 112 सिंगल एमर्जन्सी हेल्पलाईन नंबर. ॲम्ब्युलन्सला फोन करा किंवा जो 108 जो नंबर आहे किंवा आत्ता सध्या जो एकच इमर्जन्सी हेल्पलाईन नंबर आहे 112 तो डायल करा. हीच कृती आपल्याला पुढील वेब डायग्राममध्ये या पद्धतीने ठेवता येईल. हाऊ विल यू हेल्प द पीपल हू मीट विथ ॲन ॲक्सिडेंट? चेक फॉर डेंजर. आस्क विक्टिम अबाउट असिस्टंट. अवॉइड मूविंग द विक्टिम. गिव्ह एनकरेजिंग वर्ड्स टू विक्टिम. मेक सम बेसिक फर्स्ट एड इफ यू नो. जर तुम्हाला माहीत असतील तर फर्स्ट एड करा. लास्ट, कॉल 108 ऑर 112 सिंगल इमर्जन्सी हेल्पलाईन नंबर. Question number 6. Things to do. Number 1. Describe the life of family who lives in a lighthouse. लाईटहाऊसमध्ये राहणाऱ्या कुटुंबाबद्दल थोडक्यात वर्णन करा. Answer. The lighthouse keeper lives with his family in a lonely lighthouses which was far away from towns, cities and villages also. There are no neighbors for them. Sometimes the lighthouse were on wild island. Number 2. Rewrite the story in your medium of instruction. खालील कथा तुमच्या शब्दामध्ये सांगा किंवा लिहा. पहा ती पुढील प्रमाणे असेल. A heroine of the sea. This is a story of brave girl who saved many people from shipwreck, whose name was Grace Darling. Grace was living with her father, mother and brothers. They are living lonely lighthouses away from village, town and cities. There was no neighbors also. When Grace's brother grew up, they left their home and found work in the cities. There was only one Grace who was living with her mother and father on the lighthouse. On the night of September 6th, 1838, a terrible storm was blowing. In the morning, when Grace was standing near a window, suddenly she saw some people clinging on to the rocks in deep sea. She spoke with her mother and father to save them. But her mother and father are unwilling to save them because of the terrible storm. But Grace argued with them and at last they agreed. Grace and her father went in a terrible storm to save these men and women. Grace helped her father as a brave woman. First, Grace and her father saved 2 men and 3 women. Her father was a brave man who rowed back across the dangerous sea to rescue all the other men and women. Grace and her father saved 9 women and men. With the help of her mother, Grace fed all the rescued passengers. When the passengers returned to their homes in England,
They told the story of brave girl and her father to their families and friends. The story was published in the newspaper. Grace and her father were given a special reward for their heroism. But alas, poor Grace did not live long after the rescue, but she is still remembered for her unselfish courage. Number 7. Discuss in groups and write about the life of Grace using following guidelines. खाली काही पॉईंट्स दिलेले आहेत त्याच्यावरून ग्रेसबद्दलच्या थोडक्यात माहिती द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण जो डायग्राम दिलेला आहे वेब डायग्राम त्याच्यातला पहिला पॉईंट्स आपण घेऊया. द चॅलेंजेस शी हॅड इन द लाईट हाऊसेस. याच्याबद्दल लिहायचं झालं तर असं लिहूया. ग्रेस डार्लिंग लिव्ड ऑल हर लोनली लाईफ इन अ लाईट हाऊसेस विच वॉज अवे फ्रॉम सिटीज अँड विलेजेस. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट्स आहे हर एज्युकेशन. हर फादर टॉट हर टू रीड अँड राईट. तिच्या वडिलांनी त्या मुलांना लिहायला आणि वाचायला शिकवलं. प्लेस ऑफ लिव्हिंग. शी वॉज लिव्हिंग विथ हर मदर अँड फादर इन द लंगस्टन लाईट हाऊस विच वॉज ऑन सम वाईल्ड आयलंड. सपोर्ट फ्रॉम पॅरेंट्स. हर फादर टॉट ऑल हिज चिल्ड्रन टू बी ऑनेस्ट अँड ब्रेव अँड अनसेल्फिश. तिच्या वडिलांनी शिकवण दिली त्यांना मुलांना प्रामाणिक राहण्याची, शूरतेची आणि निस्वार्थीपणाची. हर हेल्पिंग नेचर. ग्रेसचं जे स्वभाव होता मदत करण्याचा ते कोणत्याही गोष्टीतनं दिसून आलं. ऑल हर ब्रदर अँड सिस्टर लेफ्ट देअर होम बट शी स्टेड ॲट होम टू हेल्प हर मदर अँड फादर. सगळ्यांनी तिच्या भावांनी घर सोडलं, नोकरीनिमित्त शहरात गेले, परंतु ती आईची मदत करण्यासाठी आणि वडिलांची मदत करण्यासाठी त्यांच्या समवेत थांबली. हर ब्रेव्हरी ॲक्ट. शी ॲग्रीड हर फादर अँड मदर टू सेव्ह द पीपल फ्रॉम शिपरेक. जे फुटलेलं जहाज होतं ते जहाजमधून जे प्रवासी बुडून किंवा वाहून चालले होते त्यांना मदत करण्यासाठी तिनं तयार केलं तिच्या आईवडिलांना. हाऊ शी फायनली रिवॉर्डेड. The story of heroism was told in the newspaper and she was rewarded. Her unselfishness, तिचा निस्वार्थीपणा कसा दिसून येतो. शी रिस्क्ड हर ओन लाईफ फॉर अदर्स. तिनं स्वतःचा जीव दुसऱ्यांच्या जीवन वाचवण्यासाठी धोक्यात घातला. अँड डाईड ॲट द एज ऑफ 27. ती वयाच्या फक्त 27व्या वर्षी मरण पावली. क्वेश्चन नंबर 8. इमॅजिन you have read in the news about how Grace Darling courage save some shipwrecked people. तुम्ही कल्पना करा की तुम्ही वर्तमानपत्रामध्ये ग्रेस डार्लिंगच्या शौर्याची कथा वाचलेली आहे जिनं फुटलेल्या जहाजातून लोकांना वाचवलं. राईट अ लेटर ऑफ कॉंग्रॅच्युलेशन टू हर अँड हर फॅमिली फॉर द ब्रेव ह्युमन ॲक्ट. त्याच्याबद्दल तिचं अभिनंदन करण्यासाठी पत्र लिहा तिच्या आणि तिच्या कुटुंबासाठी की ज्याने एक शौर्यपणा दाखवला. चला मग लिहूया आपण हे पत्र. टू ग्रेस डार्लिंग, लॉंगस्टन लाईट हाऊस, इंग्लंड. डिअर ग्रेस, आय एम व्हेरी ग्लॅड टू रीड द स्टोरीज ऑफ युअर हिरोइझम इन द न्यूजपेपर. ग्रेस, मला खूप आनंद झाला की तुझी जी शौर्यकथा आहे ती न्यूजपेपरमध्ये वाचून. फर्स्ट आय लाईक टू कॉंग्रॅच्युलेट यू अबाउट युअर ब्रेव्हरी. प्रथम मला आणि तुझ्या कुटुंबाला अभिनंदन द्यायचं आहे की तुम्ही जो शौर्यपणा दाखवला त्याच्याबद्दल. ग्रेस, यू शोड द करेज वॉज ॲडमिरेबल. ग्रेस, तू जे धैर्य दाखवलं ते कौतुकास्पद आहे. आय सॉ द टेरिबल स्टॉर्म ऑफ द सी. मी समुद्रातील जे भयानक वादळ असतात ती पाहिलेली आहेत. एनी मॅन ऑर वुमन कांट डेअर टू रो इन दॅट स्टॉर्म. कोणताही व्यक्ती किंवा महिला अशा वादळामध्ये नाव घेऊन समुद्रात जाऊ शकणार नाही. बट यू अँड युअर फादर शोड अनसेल्फिश करेज टू सेव्ह 9 मेन अँड वुमेन. परंतु तू आणि तुझ्या वडिलांनं एक असामान्य असं धैर्य दाखवलं आणि 9 पुरुष आणि महिलांना वाचवलं. ग्रेस, यू हॅड गिवन अ मेसेज टू स्टुडंट्स टू बी अनसेल्फिश अँड हेल्प अदर्स इफ दे नीडेड. ग्रेस, तू एक आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना संदेश दिलेला आहे की निस्वार्थीपणे दुसऱ्यांची मदत आपण केली पाहिजे. युअर स्टोरी ऑफ हिरोइझम विल बी टेल मेनी डिकेड्स. कित्येक दशक तुझी ही शौर्यकथा सांगितली जाईल. मी अँड माय फ्रेंड्स आर विलिंग टू हेल्प ऑल द लाईट हाऊस कीपर्स हू लिव्स डेंजरसली अँड लोनली लाईफ. मी आणि माझे मित्रमैत्रीण जे लाईट हाऊस कीपर्स आहेत जे स्वतःचं धोक्याचं जीवन एकाकी जीवन जगतायत त्यांना मदत करण्यासाठी आम्ही पुढे येणार आहोत. कॉंग्रॅच्युलेशन वन्स अगेन. पुन्हा एकदा तुझे अभिनंदन. थँक यू. युअर फ्रेंड
ABC. लँग्वेज स्टडी. ए. चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग फ्रॉम द अल्टरनेटिव्ह. खाली काही वाक्य दिलेले आहेत आणि पर्यायामध्ये क्वेश्चन टॅग्स दिलेले आहेत, ते तुम्हाला योग्य तो क्वेश्चन टॅग निवडायचा आहे. नंबर 1 सेंटेन्स, शी वॉज ओनली अ लिटल वुमन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रथम हे वाक्य लिहून त्यानंतर खाली स्वल्पविराम देऊनच तुम्हाला क्वेश्चन टॅग त्या सेंटेन्सला जोडायचा आहे. शी वॉज ओनली अ लिटल गर्ल. या वाक्यामध्ये नकारार्थी शब्द नाही आहे, नॉट नाही आहे, त्यामुळे क्वेश्चन टॅग हा नकारार्थी येणार आहे. वॉजंट शी बी हे उत्तर आहे. नंबर 2, ग्रेस डिड नॉट हॅव एनी टाईम टू रेस्ट. या वाक्यामध्ये डिड नॉट हे आलेलं आहे, त्यामुळे क्वेश्चन टॅग होकारार्थी असेल. डिड शी, कारण ग्रेस ही मुलगी आहे म्हणून शी हे आपल्याला वापरावं लागेल, प्रोनाउन वापरावं लागेल, डिड शी. नंबर 3, शी रिस्क हर ओन लाईफ. या क्वेश्चन टॅग होकारार्थी आहे, म्हणजे वाक्य होकारार्थी म्हणजे क्वेश्चन टॅग नकारार्थी असेल, डिडंट शी. नंबर बी, चूज द प्रॉपर मॉडल टू फिल इन द गॅप. योग्य सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला निवडून ते वाक्यामध्ये ठेवायचं आहे. नंबर 1, दे डॅश डॅश हिअर एनिथिंग एल्स. डज नॉट, कुड नॉट, हॅव नॉट. याच्यामध्ये कुड नॉट, दे कुड नॉट हिअर एनिथिंग एल्स. नंबर 2, 9 मेन अँड वुमन डॅश डॅश क्लाइंब ऑन द रॉक्स. याच्यामध्ये कुड हे सहाय्यकारी क्रियापद येईल. 9 मेन अँड वुमन कुड क्लाइंब ऑन द रॉक. नंबर 3, डॅश डॅश यू एव्हर स्लीप अगेन. विल यू एव्हर स्लीप अगेन. नंबर 4, वी डॅश डॅश डू समथिंग. वी मस्ट डू समथिंग. क्वेश्चन सी, मॅच द सेंटेन्सेस विथ देअर टाईप्स. खाली काही वाक्य दिलेले आहेत आणि त्या वाक्यांचे प्रकार पुढच्या कॉलममध्ये दिलेले आहेत. एक्सक्लेमेटिव्ह उद्गारार्थी वाक्य, असर्टिव्ह विधानार्थी वाक्य, इंट्रोगेटिव्ह प्रश्नार्थक वाक्य, इम्परेटिव्ह आज्ञार्थी वाक्य. या वाक्यांचे प्रकार आणि वाक्य यांच्या जोड्या तुम्हाला लावायच्या आहेत. सेंटेन्स पहा. ए, डू नॉट ट्राय. याची डू नॉट ट्राय हे इम्परेटिव्ह वाक्य आहे, आज्ञार्थी वाक्य आहे. विल यू एव्हर स्लीप अगेन हे इंट्रोगेटिव्ह प्रश्नार्थक प्रश्नचिन्ह आलेलं आहे. वाक्याची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदानं झालेली आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असेल हे. नंबर सी, ग्रेस डिड नॉट हॅव एनी टाईम टू रेस्ट नाऊ. हे वाक्य विधानार्थी म्हणजेच असर्टिव्ह स्टेटमेंट आहे. नंबर डी, नो नो शी एक्सक्लेम्ड. ती उद्गारली म्हणजे हे उद्गारार्थी वाक्य एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे.